आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. राजकीय परिस्थिती या मतदारसंघाची जर बघितली तर मला असं वाटतं की ह्याच जिल्ह्यातील मतदारसंघ ढवळून निघालेला आहे. सगळेजण इथं येऊन आपल्याला उमेदवारी कशी मिळेल, तसेच आणि काही मंडळी आहेत ती गपचूप इथं ह्या मतदारसंघात आपल्याला संधी मिळेल याची चाचपणी करतायत. हा मतदारसंघ म्हणजे एक खेळ झालेला आहे. मतदारसंघ म्हणजे खेळ झालेला आहे आणि तो उमेदवारी मागतो म्हणजे त्याला काय अर्थच राहिलेला नाही. हा जो मतदारसंघ आहे इथं कैलासवासी शिवरामराजे भोसले, जयानंद मटकर यांच्यासारख्या थोर माणसांनी हा मतदार संघात इथं भूषणावं काम केलेलं आहे. आणि आजची जर परिस्थिती बघितली या जिल्ह्यात नाही मतदारसंघात, तर प्रत्येक जण त्याला वाटतं की हा मतदारसंघ म्हणजे जसा इकडच्या लोकांना काही किंमतच नाही आहे, म्हणजे इकडचे लोक बिकाऊ आहेत की काय असा माझा प्रश्न आहे. ज्याने मतदारसंघात काम केलं नाही ते सुद्धा माणसं इथं उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. तर माझं मी इथं वैयक्तिक मत मांडू इच्छितो की राजकीय परिस्थिती काही असू दे येणाऱ्या काळातली, पण मी 100% या मतदारसंघातनं उभा राहणार. तुम्ही मला विचारला उभा राहणार म्हणजे पक्षाने दिलं तर राहणार, नाही दिलं तरी राहणार, या विषयावर मी काय भाष्य करणार नाही. पण एवढं तुम्हाला निश्चित सांगतो की मी 100% ह्यावेळी या मतदारसंघातनं उभा राहणार. आणि आता जर परिस्थिती बघितली ती मळगावच्या सरपंचावर जो अविश्वास ठराव घेतला गेला तो महायुतीसाठी घातक आहे. तर दोस्ती करायची असेल तर वार करून दोस्ती होणार नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे याबाबत सर्व कार्यकर्ते मिळून जाऊ, मांडू. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीलाच मिळावा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.